मित्रांनो, आज आपण गोल्ड चौकला चाललोय. नेक्स्ट तुम्हाला तिथे गेल्यावरती सगळं दाखवतो. मोस्टली तिथे गोल्डच्या रिलेटेड सगळं असतं. तुम्ही आता नंतर बघू शकता. स्टे ट्यून, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. मित्र आहेत संकेत वाघ, त्यांची तर अंगठी दाखवतो तुम्हाला आता.
मित्रांनो आता बघितलं असेल तुम्ही की आपण गोल्ड चौकमध्ये सगळे फिरलेलो आहे आणि आता आपण चाललो आहे घरी रिटर्न. हां नेक्स्ट जिथे पण आपण जाईन तिथे तुम्हाला पुढचा व्लॉग दाखवण्यात येईल. स्टे ट्यून, सबस्क्राईब, लाईक, शेअर.